तालुक्याच्या त्या दहिवली गावात, चिपळूण तालुक्याच्या त्या दहिवली गावात छान देऊळ मारुतीचं आहे औरंगवाडीत, छान देऊळ मारुतीचं आहे औरंगवाडीत। कोंबळी गावातून आणली पूर्वजांनी मारुतीची मूर्ती, कवती मंदिर बांधून तेव्हा स्थापना केली होती। कोंबळी गावातून आणली पूर्वजांनी मारुतीची मूर्ती, कवती मंदिर बांधून तेव्हा स्थापना केली होती। होई फुले गुलालाने पूजा पौर्णिमेच्या दिवसात, होई फुले गुलालाने पूजा पौर्णिमेच्या दिवसात छान देऊळ मारुतीचं आहे औरंगवाडीत, छान देऊळ मारुतीचं आहे औरंगवाडीत। आहे जागृत मारुती हा पावतो हो नवसाला, सुख शांतीची वाट हा दावतो हो भक्ताला। आहे जागृत मारुती हा पावतो हो नवसाला, सुख शांतीची वाट हा दावतो हो भक्ताला। दाट गर्दी त्या भक्तांची असते नेहमीच देवळात, दाट गर्दी त्या भक्तांची असते नेहमीच देवळात। छान देऊळ मारुतीचं आहे औरंगवाडीत, छान देऊळ मारुतीचं आहे औरंगवाडीत। आगळाच असतो हनुमान जयंतीचा, भक्त लहान थोर सारे गाती महिमा मारुतीचा। थाट आगळाच असतो हनुमान जयंतीचा, भक्त लहान थोर सारे गाती महिमा मारुतीचा। चैत्र शुद्ध द्वादशीला जीर्णोद्धार थाटात, चैत्र शुद्ध द्वादशीला जीर्णोद्धार थाटात छान देऊळ मारुतीचं आहे औरंगवाडीत, छान देऊळ मारुतीचं आहे औरंगवाडीत। चिपळूण तालुक्याच्या त्या दहिवली गावात, चिपळूण तालुक्याच्या त्या दहिवली गावात छान देऊळ मारुतीचं आहे औरंगवाडीत, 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 छान देऊळ मारुतीचं आहे औरंगवाडीत।